नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ब्रह्मचैतन्य डिजिटल या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचा मित्र शुभम मोहिते पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतो। तर मित्रांनो, तुम्ही थंबनेलवरून पाहिलंय मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत। जर मित्रांनो आपल्याला जर नाकाचा प्रॉब्लेम असेल किंवा जर आपलं नाक म्हणजे नाक बंद होत असेल, बऱ्याचशा लोकांना समस्या असते की रात्री झोपताना किंवा झोपल्यानंतर नाक चोंदलं जाते किंवा त्याला म्हणतो आपण नाक बंद होतं, नाकपुड्या बंद होतात। बऱ्याचशा लोकांचं नाकाचं देखील हाड वाढलं जातं असं त्याला आपण म्हटलं जातं। मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये मग खूप त्रास होतो, रात्रभर काही लोकांना झोप येत नाही आणि मित्रांनो जे काही छातीमध्ये जे काही प्रॉब्लेम निर्माण होतात ते यामुळे देखील निर्माण होतात। मग मित्रांनो, यासाठी आपण घरगुती उपाय करू शकतोय। तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राइब करून घ्या आणि पुढे येणाऱ्या घंटीचं बटन दाबून ऑल या बटनावरती क्लिक करा, म्हणजे ज्यावेळी आपण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्यावेळी सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन ही तुमच्यापर्यंत मिळेल। चला मित्रांनो, चालू करूयाचा आपला हा व्हिडिओ। मित्रांनो, आपल्या सगळ्यांना निर्गिली माहीत आहे। निर्गिली वनस्पती मी इथं फोटोमध्ये दिलेले आहे। मग या निर्गिली वनस्पतीचं काय करायचं मित्रांनो, बाजारामध्ये आपल्याला निर्गिलीचं तेल हे सहसा उपलब्ध होतं। आयुर्वेदिक मेडिकलमध्ये गेल्यानंतर उपलब्ध होतं आणि साध्या मेडिकलमध्ये देखील हे निर्गिलीचं तेल उपलब्ध होतं। मग मित्रांनो, या निर्गिली तेलाचं काय करायचं, छोटासा आपण कापसाचा तुकडा घ्यायचा आणि त्यामध्ये एक ते 2 थेंब हे निर्गिलीचं तेल टाकायचं। मग मित्रांनो, हे निर्गिलीचं तेल आहे, त्या निर्गिलीच्या तेलाचा आपण वास घ्यायचा। बघा मित्रांनो, आपलं 1 ते 2 मिनिटामध्ये ते काय नाकपुड्या बंद झाल्या त्या उघडल्या जातील आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने श्वास घेता येईल। बघा मित्रांनो, आपण काय करतो, झेंडू बाम किंवा इनहेलर लावतो, परंतु इनहेलरने काय होतं, आपल्याला घशाचे प्रॉब्लेम्स निर्माण होतात। मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये जर मग आपण या निर्गिली तेलाचा जर उपयोग केला तर अतिशय उत्तम आहे। आणि जर तुम्हाला जर निर्गिलीचं तेल जर उपलब्ध नाही झालं तर निर्गिलीच्या झाडाची 10-12 पानं आणायची आपण आणि ती व्यवस्थित उकळून घ्यायची आणि त्यामध्ये मित्रांनो काही कडुलिंबाची जर पाने टाकली तर मित्रांनो, आणि त्या जे काही उकळलेलं पाणी आहे त्याची वाफ आपण घ्यायची मित्रांनो, खूप चांगल्या पद्धतीने आपल्या नाकावरती परिणाम होऊ शकतो। आणि मित्रांनो, असंच घरगुती उपाय करत चला आणि जे काही केमिकल युक्त जे काही वस्तू असतील ते शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा। आणि मित्रांनो, जर हा व्हिडिओ निश्चित आवडला असेल तर व्हिडिओला निश्चित लाईक करा, चॅनलला सबस्क्राइब करा आणि पुढे येणाऱ्या घंटीचं बटन दाबून ऑल या बटनावरती क्लिक करा, म्हणजे आम्ही ज्यावेळी नवीन व्हिडिओ अपलोड करीन त्यावेळी सर्वात पहिल्यांदा नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत मिळेल। धन्यवाद।